नमस्कार मैत्रिणींनो, नॉनस्टॉप आरुष या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 0 ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांना काय शिकवलं पाहिजे, त्यांना कोणती गोष्टी शिकवल्या पाहिजेत, कोणत्या नाही शिकवल्या पाहिजेत, हे सगळं काही तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. जर तुमचं मूल हे 2 ते 3 वर्षाच्या आत असेल त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे, किंवा 5 ते 6 वर्षापर्यंत जरी सुद्धा तुमची मुलं असतील त्यालासुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. त्या अगोदर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका. आता मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचं मूल हे 2 ते 3 वर्षाचं पर्यंत असेल किंवा 4, 5, 6, 7 कोणतंही तुमच्या मुलाचं वय असू द्या, तुम्ही जर त्याला अभ्यासाला सुरुवात करत असाल, म्हणजे तुम्हाला जर काही गोष्टी चालू करायच्या असतील त्याच्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये, तर तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तर जेव्हा तुमचं मूल हे अभ्यासाला बसायला लागेल तेव्हा तुम्ही त्याच्या हातामध्ये पेन, पेन्सिल द्यायची, किंवा आपले मार्कर पेन भेटतात ते मार्कर पेन द्यायचे, किंवा केच पेन असतात ते केच पेन द्यायचे. म्हणजे थोडंसं साईजने मोठं असलं पाहिजे असे पेन वगैरे द्यायचे. याने काय होतं, मुलांचे हात हे छोटे छोटे असतात आणि त्यांना जर आपण एकदम नाजूक पेन दिलं किंवा एकदम नाजूक पेन्सिल दिली त्याच्या त्या हाताला छोट्या गोष्टींची सवय नसते आणि त्याच्यामुळे त्याला ते पेन्सिल धरायला जड जाईल. त्याच्यामुळे जेव्हा तुमचं मुलाला तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं तेव्हा तुम्ही त्याच्या हातामध्ये केच पेन द्या, किंवा मोठे मार्कर पेन भेटतात ते मार्कर पेन द्या आणि त्याला रेषा मारायला सांगा. मग त्याला रेषा कशा मारायच्या, तो सुरुवातीला रेषा कशा पण मारेल, खालीवर मारेल, वाका तिकड्या, गोल गोल काढेल, काही पण काढत असेल तर त्याला काढून द्यायच्या. म्हणजे मराठी भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर त्याला चिरखुट्या मारायला लावायच्या. याने काय होतं की मुलांच्या हातामध्ये सगळ्यात अगोदर ग्रेप येते. म्हणजे मुलांना पेन कसा धरायचा असतो, उजव्या हातात धरायचा की डाव्या हातात धरायचा हे त्यांच्या लक्षामध्ये येतं. याच्यामुळे त्यांच्या हाताला ग्रेप येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना समजतं की उजव्या हातामध्ये पेन्सिल धरायची असते किंवा डाव्या हातामध्ये धरायची असते. म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलींना ज्या हाताने शिकवायचं आहे त्या हाताला त्यांना पेन्सिल धरायला लावायची. याने काय होतं की मुलांना समजतं की उजव्या हातामध्येच पेन्सिल धरायची असते. कधी कधी मुलांच्या लक्षामध्ये राहत नाही की उजवा हात कोणता किंवा डावा हात कोणता. मग त्याच्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते. तुम्ही काय करायचं, त्याच्या हातामध्ये कदुरा बांधायचा. जर त्याचा उजवा हातात तुम्हाला जर त्याला लिहायला लावायचं असेल ना तर तुम्ही त्याला उजव्या हातामध्ये कदुरा बांधायचा. याने काय होतं की मुलांना सांगायचं ज्या हातामध्ये तो कदुरा आहे ना त्या हातानेच तुला लिहायचं आहे, त्या हातानेच तुला स्ट्रेट लाईन काढायच्या आहेत, त्याच हाताने तुला स्लिपिंग लाईन काढायच्या आहेत. म्हणजे मुलांच्या कन्फर्म लक्षात राहील की ज्या हातामध्ये दोरा आहे बांधलेला त्याच हातामध्ये पेन धरायचा आहे. ही जर तुमच्या मुलाला खूप अवघड जात असेल, उजवा हात कोणता, डावा हात कोणता, तो सांगण्याकरता हा एक उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. आता दुसरा अप कर्व आणि डाऊन कर्व. आता अप म्हणजे वरती, मग मुलांना अप कर्व म्हणजे अर्धा गोल काढायला लावायचा. याने काय होतं की मुलांना नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही ओ वगैरे असे शब्द शिकवताल, ओ किंवा पी, तेव्हा यस शिकवताल, तेव्हा त्यांना ह्या अप कर्वची खूप फायदा होईल. आता माझासुद्धा आरुषला येत नाही, पण मी त्याचा हात धरून त्याला लिहायला लावते. तुम्ही पाहत आहात मी त्याला व्यवस्थित त्याचा हात धरूनच लिहायला लावत आहे. म्हणजे कोणताही मुलगा एकदाच कर्व काढतोय आणि लगेच आले असं कधीच नसतं. मुलांना ती गोष्ट करण्यासाठी मॅक्झिमम 10 ते 15 दिवस तरी लागतात. पण तुम्ही काय करायचं, 10 ते 15 दिवसांनी हा प्रॅक्टिस रोज करायला लावायची. एकदा स्ट्रेट लाईन, स्लिपिंग लाईन आणि अप कर्व, लेफ्ट कर्व, राईट कर्व, असं तुम्ही त्याला दररोज काढायला लावायचं. याने काय होईल की मुलांना मग त्या हाताच्या वळ लागेल आणि मग तो नेहमी त्याची प्रॅक्टिस करेल. हे झालं तुम्हाला जेव्हा तुमच्या मुलांना सगळ्यात अगोदर लिहायला शिकवायचं असतं आणि त्यांच्या हाताला वळण बसवायचं असेल तर तुम्ही हे प्रयत्न नक्कीच केले पाहिजेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा याला आवर्जून हे व्हिडिओ पाठवा. कारण की माझ्यासारखेच अनेक महिलांना हा प्रश्न पडलेला असतो की मुलांना कशा प्रकारे शिकवायला पाहिजे, कसं त्यांना हाताला वळण लावलं पाहिजे. आणि तुम्हाला सुद्धा तेच प्रश्न पडले असतील, तुमच्या मैत्रिणीसुद्धा पडले असतील. तुम्ही माझा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस माय व्हिडिओ. आणि जर तुम्हाला काही तुमचे प्रॉब्लेम असतील, तुम्हाला काही माझ्याशी शेअर करायचं असतील तुमच्या गोष्टी, तर तुम्ही माझ्यासोबत एक मैत्रीण म्हणून नक्कीच तुम्ही त्या गोष्टी शेअर करू शकतात. त्यासाठी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नेहमी प्रश्न टाकत राहा. मी त्याचे परिपूर्ण उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. थँक्यू फॉर वॉचिंग दिस माय व्हिडिओ.